नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या छोट्याशा आणि अतिशय सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे निकिता रंगोली आर्ट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वटपौर्णिमा विशेष अतिशय सोपी, सुंदर आणि युनिक अशी झटपट होणारी रांगोळी. लवकरच वटपौर्णिमा येत आहे. वटपौर्णिमा म्हणजे आपल्या स्त्रियांचा सौभाग्याचा सण असतो. त्या दिवशी रांगोळी काढणं तर नक्कीच मस्त असतं आणि इतका छान सण असल्यावर आपण अंगण तर रिकामं नाही ठेवू शकत. त्याच्यामुळे त्या आपल्या विशेष सणासाठी आजची विशेष अशी रांगोळी तर नक्कीच ट्राय करा. खूप सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वटपौर्णिमेच्या सर्व स्त्रियांना, सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या एका नवीन आणि सुंदर अशा रांगोळ्याच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या सुंदर अशा रांगोळ्यांची प्रॅक्टिस नक्कीच करा. धन्यवाद. थँक्यू.